बाळूमामांची भाकणूक 2022. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्री क्षेत्र आदमापूर येथे दिनांक 29 मार्च 2022 रोजी पहाटेच्या 4 वाजता प्रसिद्ध भाकणूककार कृष्णात डोने महाराज वाघापूरकर यांनी भाकणुकीचे कथन केले. ती भाकणूक अशी: 18 तऱ्हेचा एक आजार होईल, कालवा कालव होईल, जगावर आजाराची संकट येतील, आजारावर औषध मिळणार नाही, डॉक्टर लोक हात टेकतील, जगावर आलेलं कोरोनाचं संकट कमी जास्त होईल, कोरोनापेक्षा मोठी महामारी येईल, कलियुगात मनुष्याला अल्प आयुष्य लाभेल, हा सगळा मायेचा बाजार आहे, नीतिधर्माला अनुसरून वागा सुखात ठेवीन, भारत पाकिस्तान संघर्ष सुरूच राहील, दोघांत छुपे युद्ध होईल, अतिरेकी घुसखोरी करतील, मोठे बॉम्बस्फोट करतील, घोटाळा होईल, मोठी शहरे उद्ध्वस्त होतील, माणूस माणसाला खाईल, कापाकापी होईल, दिवसा ढवळ्या दरोडेखोराकडून लुटमार होईल. कोल्हापूरचे घराणे क्षत्रिय वंशाचे आहे. कोल्हापूरच्या गादीवर फुले पडतील, गादी नावा रूपाला येईल, साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील, शिवरायांचा जय जयकार ऐकायला शिवाजी महाराज जन्माला येतील, भगवा झेंडा राज्य करेल, जगात मानानं मिरवेल. जगाच्या कल्याणासाठी बाळू धनगराचा आदमापूरमध्ये अवतार घेतलाय. शेषनागाच्या रूपात तो प्रत्यक्षात आहे. माझ्या सोहळ्याला नशिबाच्या 33 कोटी देव हजेरी लावतील. आदमापूर गावाला माझा आशीर्वाद आहे. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला दुनियेतील लोक येतील. आदमापूरपती पंढरपूर होईल. 1.5 महिन्यात धान्य उदंड पिकेल. खरीप पीक चांगलं होईल. गोरगरिबांना पुरावा करील. तांबडी रास मध्यम पिकेल. पांढरं धान्य उदंड पिकल. गव्हाची शेती मध्यम पिकल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. वैरणीला सोन्याचा भाव होईल. वैरण सोन्याची सांभाळून ठेवा. बैलाची किंमत बकऱ्याला येईल. धान्याची मोठ्या प्रमाणात चोरी होईल. सरकी फुलाची होईल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल. बकऱ्याचा भाव लाखावर जाईल. बकऱ्यांची किंमत कोंबड्यात येईल. कोंबडं मनुष्याच्या पाठी लागल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून हसवलाला मिठी मारल. शेतीचा भाव गगनाला भिडेल. शेतीसाठी खून पडतील. पैशाच्या जोरावर न्याय मिळेल. कागदाचा घोडा माणसाला खुळा करल. वाड्या वस्त्या ओसाड पडतील. जंगलातील पक्षी गावात येतील. मनुष्य जंगलात जाईल. समुद्राची संपत्ती नाश होईल. दागिने पैसा मनुष्याचा घात करेल. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. ऋतुमानात बदल होईल. खडकाच्या लाह्या बोलतील. मी तू करू नका. घरातून गेलेला माणूस परत घरात येईल असं सांगता येणार नाही. टेचला मरण येईल. मनुष्याचं जगणं धर्माचे, मरण हुकमाचे ठरल. कलयुगात मनुष्याची कमी आयुष्यमान लागल. देशाच्या राजकारणात मोठा गोंधळ उठल. राजकारणी मंडळी या पैशातून त्या पैशात कोलांट्या उड्या मारतील. राजकारणी मंडळी सत्ता संपत्तीच्या माग लागतील. राजकारणातील महिला वर्ग बाजी मारल. राजकारणातील लोक देवा धर्माला विसरून जातील. पैसा ह्यांच्या माग लागतील. भ्रष्टाचार नेते मंडळी तुरुंगात जातील. राज्याच्या राजकारणात उलतापालता होईल. साखरेचा भाव तेजीत मंदीत राहील.
गुळाचा भाव उच्चांग राहील, साखर सम्राटांची खुर्ची टळमळीत राहील. ऊसाच्या काड्यांचा, दुधाच्या भाड्यांचा, राज्यांचा गोंधळ निर्माण होईल. शेतकरी वर्गाचे चिंतेचे वातावरण निर्माण होईल. सीमा भागातील राजकारण ढवळून निघेल. निपाणी भागात मोठा गोंधळ होईल. सीमा प्रश्न राजकीय लोकांच्या फक्त चर्चेचा विषय राहील. भारत पाकिस्तान संघर्ष सुरू राहील. दोघांत छुपे युद्ध होईल. अतिरेकी घुसखोरी करतील, मोठे बॉम्बस्फोट होतील, घोटाळा होईल, मोठी शहरे उद्ध्वस्त होतील, माणूस माणसाला खाईल, कापाकापी होईल, दिवसाढवळ्या दरोडेखोरां लुटमार करतील. अशा तऱ्हेने श्री क्षेत्र आदमापूर येथे प्रसिद्ध भाकणूककार कृष्णात बाबूराव डोने पुजारी वाघापूरकर यांनी भाकणुकीचे कथन केले. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.